या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी मुख्यमंत्री पदाबाबतच्या चंद्रकांत पाटलांच्या वक्तव्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला आणि त्यावेळी फडणवीस यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये याला उत्तर दिलं. भाजपमध्ये आमदार आणि पक्ष नेतृत्व ह्याबाबत निर्णय घेत असतात असं फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तसंच सर्वांचा आशीर्वाद राहिला तर मीच पुन्हा मुख्यमंत्री बनेल असं सूचक वक्तव्य देखील मुख्यमंत्र्यांनी केलंय. आणि त्याचवेळी चंद्रकांत दादा नुकतेच प्रदेशाध्यक्ष झालेत, त्यांना स्थिर होऊ द्या असंही फडणवीस म्हणालेत. त्यामुळे फडणवीसांचं हे वक्तव्य सूचक इशारा होतं की काय अशा चर्चा आता रंगायला लागलेल्या आहेत. चंद्रकांत दादांनी काय वक्तव्य केलंय याची मला माहिती नाही, पण कारण चंद्रकांत दादांचं माझं आज काही बोलणं झालं नाही, तर त्यांना विचारलं असतं मी. पण भारतीय जनता पक्षामध्ये आमचे आमदार आणि आमचं केंद्रीय नेतृत्व ठरवतं तेच त्या ठिकाणी मुख्यमंत्री होतात, त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय त्या ठिकाणी होत असतात. आज मी मुख्यमंत्री आहे, तुमचे आशीर्वाद राहिले तर भविष्यात देखील राहणार आहे, आणि दादा माझे चांगले सहकारी आहेत, त्यामुळे उगीच त्यांच्या वक्तव्याचा काहीतरी विपर्यास करून त्यांना कशाला कडगऱ्यात उभं करता. तर नवीन नवीन अध्यक्ष झाले, त्यांना जरा स्थैर्य मिळू द्या.